हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। तर पैठणी ही महाराष्ट्राच्या परंपरेची वेगळी ओळख आहे। जगभरात प्रसिद्ध अशी ही पैठणी स्त्रियांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय असतो। प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की एकतरी पैठणी ही आपल्याकडे असावीच। जिच्याकडे पैठणी असते ना, ती अतिशय आवडीने पैठणी साडी नेसून मिरवत देखील असते। पैठणीच्या नावाखाली अनेक बोगस पैठणी साड्या विकल्या जातात। मूळ आणि अस्सल पैठणी ही कशी ओळखायची हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। तर चला पाहूया अगदी प्युअर पैठणी साडी कशी ओळखायची ते। तर पैठणी साडीच्या पदर आणि काठावरती पुढील बाजूस जी नक्षी असते ना, तीच सेम नक्षीचं प्रतिबिंब साडीच्या मागे देखील असतं। अस्सल पैठणीच्या मागील नक्षीला अगदी छोट्या गाठी असतात। प्रत्येक विणकर एक एक धागा जोडून पैठणी बनवतो, त्यामुळे पैठणीचा धागा हा बांगडी किंवा अंगठीमध्ये अडकत नाही। त्यामुळे पैठणीला जाळी लावण्याची गरज लागत नाही। यामुळे 6 पिढ्यांपर्यंत पैठणी टिकून राहते। अस्सल पैठणीला हा सिल्क मार्क असतो। हा मार्क असेल तर साडीमधील सूत हे प्युअर असते असं मानलं जातं। शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पैठणीचा काठ आणि पदर हे हातमागावरती बनवलेले असतात, त्यामुळे ते अखंड असतात। काठ आणि पदर मुख्य साडीपासून वेगळे अजिबात असत नाहीत। आसावाली ही पैठणीची अस्सल आणि मुख्य डिझाईन आहे। मोर आणि पोपटाची डिझाईन ही पैठणीमध्ये नंतरच्या काळात आली आहे। पारंपरिक पैठणी साडी ही डाय केलेल्या धाग्यांनी विणली जात असते, त्यामुळे यामध्ये तुम्हाला काही ठराविकच रंग आढळतील, जसं की लाल, पिवळा, निळा, मर्जंटा, हिरवा, गुलाबी आणि जांभळा। या साडीवर मुख्यतः 2 रंगांचं कॉम्बिनेशन असतं, एक म्हणजे साडीवरचा रंग आणि दुसरा पदर आणि बॉर्डरवरचा रंग। पण आता पैठणीमध्ये अनेक रंग उपलब्ध आहेत। खऱ्या रेशमी धाग्यांपासून आणि जरीपासून बनवलेली पैठणी ही अगदी वर सांगितल्याप्रमाणे दोन्ही बाजूनी अगदी हुबेहूब दिसते, त्यामुळे जर तुम्हाला दुसऱ्या बाजूला धागे निघाले दिसल्यास ती पैठणी खरी नाही हे तुम्हाला लगेचच कळेल। पैठणीवरच्या पारंपरिक नक्षीकामात मोर, कमळ, फूल आणि बुट्टी यांचा समावेश होतो। ताग्यावर मेहनतीने विणलेली पैठणी ही एखाद्या मौल्यवान दागिन्यासारखी असते, त्यामुळे त्याची किंमतही तशीच असते। ताग्यावर विणलेली खरी पैठणी ही तब्बल 7,000 पासून ते अगदी 2,50,000 एवढ्या किमतीपर्यंत उपलब्ध आहे। प्युअर सिल्कचे धागे आणि सोने किंवा चांदीच्या जरीकामामुळे या साडीची किंमत आपोआपच जास्त होते। आता या पैठणी साडीची आपण काळजी कशा प्रकारे घ्यायची आहे ते आपण पाहून घेऊया। तर पैठणी साडी एखाद्या मऊ किंवा मलमलच्या कापडात गुंडाळून ठेवा। या साडीवर थेट सूर्यप्रकाश पडता कामा नये। प्रत्येक वापरानंतर ही साडी धुवू नका, गरज असेल तरच ड्राय क्लिनिंगला द्या। वर्षातून किमान एकदा साडीला ऊन दाखवा, पण लक्षात असू द्या की हे ऊन थेट साडीवर पडणार नाही याची पण काळजी तुम्ही घेतली पाहिजे। तर मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेलच की प्युअर पैठणी साडी ही आपण कशा प्रकारे ओळखू शकतो ती। तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आजच्या ह्या व्हिडिओला लाईक करा। आणि आता भेटूया पुढच्या एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये। तिथपर्यंत मस्त राहा आणि मजेत राहा। बाय बाय।